हॅलो एव्हरीवन, वेलकम टू राणीज क्रोशे. आज आपण ही सुंदरशी राखी बनवणार आहोत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ही राखींची सिरीज चालू करते. त्यामध्ये आपण एक नवीन प्रकारच्या राखी शिकूया. आता ही मी एक बनवली आहे, ती कशी बनवायची ती दाखवते. तर सुरुवातीला मी हे ग्लास बीड्स आहे ते ओवून घेतलेले आहेत वूलमध्ये. 4च घ्यायचे आहेत, येलो कलरचे घेतलेले आहेत. आता आपण साधी सिंपल जी नॉट घालतो ती घालून घेऊया. हा जो थ्रेड आहे हा इथून कट करून घेऊया. आता आपण इथून सुरुवात करायची आहे. ह्याच्यामध्ये सुई घालायची आहे. ही सुई मी 120 mm ची घेतलेली आहे आणि ह्याच्यामधून काढायचं आहे आणि एक डायरेक्ट चेन घालायची आहे. आता एक चेन घालायची आहे आणि त्याच्यानंतर याच गॅपमध्ये आपल्याला एक डबल क्रोशा घालायचा आहे. हे आधी चेन घातलेल्या होत्या आणि आता एक डबल क्रोशा घातला. त्याच्यानंतर 3 चेन घालायचे आहेत आणि परत या मधल्या गॅपमध्ये आता आपल्याला लूज वाटते, पण नंतर हा खेचताना टाईट करून घ्या आणि परत याच्यामध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे घालायचे आहेत त्याच गॅपमध्ये. हे झाले 2. परत 3 चेन घालायचे आहेत. परत पुढच्या गॅपमध्ये आपण जाणार आहोत, खेचणार आहोत दोरा आणि त्याच्यानंतर परत 2 डबल क्रोशे. परत 3 चेन. परत पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे. आणि आता 3 चेन आणि इथे ऑलरेडी आपण घातलेले होते म्हणून तिथे आपल्याला एक स्लिप स्टिच करायची आहे. तर हे आपलं फर्स्ट राऊंड रेडी आहे. त्याच्यानंतर आता इथे मधल्या गॅपमध्ये आपण एक सिंगल क्रोशा स्लिप स्टिच घातलेली आहे. आता इथे डायरेक्ट मी खांब घालायला सुरुवात करते. जे आपण 3 ची चेन घेतलेली त्याच्यामध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे. त्याच्यानंतर 2 चेन. परत त्याच गॅपमध्ये 3 डबल क्रोशे. आणि त्याच्यानंतर आपण जे 2 घातले होते डबल क्रोशे तिकडे आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे आणि नेक्स्ट 3 ची जी गॅप होती परत त्याच्यामध्ये सेम प्रोसिजर करायचं आहे. तीन डबल क्रोशे, 2 चेन, परत 3 डबल क्रोशे
आणि मधले जे 2 आहेत त्याच्यावरती आपल्याला एक सिंगल क्रोशिया, परत या गॅपमध्ये 3 डबल क्रोशिया, 2 चेन आणि परत 3 डबल क्रोशिया, मधल्या ह्याच्यात एक सिंगल क्रोशिया आणि आता शेवटची जी गॅप आहे त्याच्यामध्ये परत 3 डबल क्रोशिया, 2 चेन आणि आता हे शेवटचे 3 डबल क्रोशिया घालून आपली जिथे स्टार्ट होती तिथे आपल्याला एंड करायचं आहे स्लिप स्टिच घालून. हा कट करून घ्यायचा आहे. आता हे आपलं मधलं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला ही दोरी बनवायची आहे. बघा किती सोपं आहे. बिगनर्स पण हे आरामात बनवू शकतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काहीतरी कमेंट करा. चेन घालून आता मी हे 40 चेन घालून घेणार आहे. हे 40 चेन पूर्ण झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, हे घ्यायचं आहे आपल्याला फ्लावर आणि इथे मध्ये एक सिंगल क्रोशिया घालायचा आहे किंवा स्लिप स्टिच पण घालू शकता. तुमचं जसं फुल होईल त्याप्रमाणे पाठची साईड आता हे आपण इथून घालून घेतल्यानंतर ह्याच्या बॅक साईडला जायचं आहे आणि इथपर्यंत जे शेवटचं टोक आहे या साईडचं इथपर्यंत बरोबर किती बसतायत हे बघायचंय. माझे 13 बसले आहेत चेन आणि मी स्लिप स्टिच घालतेय. मागून आपल्याला असं दिसेल आणि त्याच्यानंतर आता हे मला 40 चेन घालायचे आहेत. चाळीस चेन झालेल्या आहेत आणि आता मी हे कट करून घेते. दोन्ही साईडची टोकं आहेत ती खेचून घ्यायची आहेत थोडी, म्हणजे तिथे टाईट बसतं. आता ही बघा राखीची ही फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. आपण ह्या चेननी ही राखी अटॅच केली आहे, त्याच्यामुळे हातावर घातल्यानंतर ही अशी दिसणार आहे. आता हे जे मणी लावलेत ते कसे घालायचे ते बघूया. आता बघा माझ्याकडे ह्या मोती आहेत, त्याच्यातनं ही सुई जाते
त्याच्यामुळे मी वापरली आहे 0.9 mm ची. त्यातनं मी हा जो शेवटला मी दोरा सोडला होता तो यातनं खिचून घेते आणि नंतर पूर्ण चेनमधनं खिचून घ्यायचं आहे आणि इथपर्यंत आणायचं आहे. दुसऱ्या साईडला पण सेम करायचं आहे. पहिला तर तुमच्याकडे जर अशी सुई नसेल तर तुम्ही आपली नॉर्मल नीडल वापरून पण करू शकता. हे बघा, आपल्या या 2 सेम राख्या रेडी झालेल्या आहेत. आता हे कसं लॉक करायचं हे मी तुम्हाला आधी पण दाखवलेलं आहे, तरी परत एकदा दाखवते. हा मी थोडं सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर बॅक साईडला जे हे टाके आहेत त्याच्यामधनं काढत काढत हा इथून बाहेर काढायचा आहे आणि खिचून घ्यायचा आहे आणि उरलेला जो दिसतोय तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, ही आपली राखी रेडी झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.